कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पतंजलीच्या उपक्रमातील शैक्षणिक स्थळातील सेवा या निमित्तानं कुडाळ येथील संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या परिसराची पतंजली योग समितीच्या साधकांनी साफसफाई केली. पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.